गोयच्या अर्थव्यवस्थेचो कणो म्हणत असताना या गोयच्या अर्थव्यवस्थेच्या कण्याचो प्रमुख मणको जो आसा हो मायनिंग व्यवसायातलो ट्रक ड्रायव्हर जो आसा न्ही तेका एका पैशाची सुद्धा एका रुपयाची सुद्धा नव्या रुपयाची सुद्धा पैशाचो हिशोब केलो एका नव्या रुपयाची सुद्धा आसा न्ही ती मदत ह्या सरकारान करूंक ना। त्याच्या पेक्षा मोठे दुर्दैव म्हणजे अशा पद्धतीची मदत ह्या ट्रक ड्रायव्हरांक करपाची सरकाराकडे इच्छा ना। सरकारान दिल्ले कमिटमेंट आणि सरकारान दिल्लेले वेळोवेळी दिल्ली जी आश्वासना आसा न्ही त्या बाबतीत सरकार जे आसा न्ही ते बॅक ट्रॅकार गेल्लो आसा बॅकफुटाचेर गेल्लो आसा आणि परत एकदा मुख्यमंत्री तेन्नाचे आणि आमचे गोयचे नेते भारतातले नेते डिफेन्स मिनिस्टर पर्रीकारा प्रमाणेच गोयचो मुख्यमंत्री आमचो लक्ष्मीकांत पार्सेकर सुद्धा आता यू टर्न मारपाक सारको एक्सपर्ट जाल्लो आसा। पण ह्या लोकांच्या प्रश्नाकडे जर भारतीय जनता पार्टी जाणीवपूर्वक जर कानदोळो करता जाल्यार भितरल्यान एकच निष्कर्ष येता की ह्या सरकाराक गरीब जनतेचे बहुजन समाजाचे आणि म्हणजे अर्थव्यवस्थेत मालाची उत्पत्ती आणि संपत्तीची उत्पत्ती करपी कष्टकरी जो घाम घालून जो काम करता आणि खऱ्या अर्थान विकास करता हे कामगारांचे तांकां कांयच पडलेले ना अशें दिसता। हे सगळ्या पार्श्वभूमीर सरकाराकडे आम्ही सांगूंक सोदता की सरकाराने जनतेच्या प्रश्नाकडे बहुजन समाजाकडे असे खेळपाचे ना। बहुजन समाज हो भोळो आसत पण बहुजन समाज मूर्ख ना हेच शिवसेना आम्ही तांकां सांगून करतात। आणि गव्हर्नमेंट रादर देन प्रोटेक्टिंग द इंटरेस्ट ऑफ अ माइन्स माफिया it is the constitutional, legal, moral, ethical and cultural duty of the government to protect the interests of a common masses, working hard toiling masses. हेच सरकार आम्ही सांग करतात। तेका लागून हे सरकाराक अशें आता पळोवंक मेळचें आणि जर पळपाचेच जर आसा if you want to have a U-turn, better you dissolve your government, otherwise this government has got no constitutional and legal right to continue in a power. आणि त्याका लागूनच तुमका जर प्रश्न हो सोडवपाचो ना सरकार बरखास्त करा। यू सीक अ फ्रेश मॅन्डेट and see to whom this the government and the people to whom the people will trust and will trust the power. शिवसेना जे असा या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीत शिवसेनेकडे उत्तर असा शिवसेनेकडे राजकीय इच्छा असा जाय नाल्यार सोडून द्या आमच्या हातीन सत्ता द्या आम्ही या संकटातल्यान गोयची जनता आसा न्ही तांकां आमी भायर काडटात।